नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। आता पाहूया सविस्तर बातम्या। प्रत्येक पनीर सारखं नसतं। शुद्धतेची खात्री करूनच योग्य पनीर निवडा। गोखोड मलाई पनीर हे शुद्ध दुधापासून तयार केलेले आहे, त्यामुळे त्यात नैसर्गिक दुधातील फॅट, प्रथिने आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते। काही पनीर वनस्पतीजन्य तेल, स्टार्च किंवा इतर घटकांपासून तयार केलेले असू शकते। म्हणून ग्राहक म्हणून जागरूक व्हा आणि पनीर घेताना गोकुळच मागा। शुद्धतेचा विश्वास, चवीचा आनंद। आजच घरी आणा गोखोड मलाई पनीर। तोडा मार्गातील भूमाफियांचा विषय अधिवेशनात गाजला। या संदर्भात जयंत पाटलांनी पाढाच वाचला। पाहुयात ते काय म्हणाले। सिंधुदुर्ग जिल्हा पर्यावरण दृष्ट्या सेन्सिटिव्ह आहे। आता या जिल्ह्याला सद्यस्थितीत भूमाफियांनी कसे वेढले आहे त्याची 2-3 उदाहरणं अध्यक्ष महोदय सांगतो। राजे 1-2 मिनिटं एवढा मुद्दा वाचल्यानंतर सुरू कर। महोदय, गोवा राज्यातील मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळ जवळ झालंय, त्यामुळं दोडामार्ग तालुक्यात जमिनी सोन्याच्या भावाने विकल्या जात आहेत। हे खरेदी करणारे कोण आहेत ह्याचा साहेब अभ्यास करा। हे सगळे परराज्यातले आहेत, बडे उद्योगपती आहेत, धनदानगे आहेत, वगैरे वगैरे वगैरे। आणि स्थानिक शेतकऱ्यांच्या जमिनी कवडी मोलाने किंवा फसवणूक करून लाटायचं काम चालू झालेलं आहे। आणि दुर्दैवाने परप्रांतीयांना आर्थिक बळ देण्यासाठी स्थानिक जिल्हा बँक पुढे आता सरसावलेली आहे आणि स्थानिक भूमिपुत्रांना मात्र त्या बँकेत कर्जासाठी हेलपाटे घालावे लागतात। आणि दोडा मार्गात एक उदाहरण सांगतो। सासोली नावाच्या गावात सर्वे नंबर 157, 199, 200, 198, 201, 203, 167, 170 या सामायिक आणि अविभाज्य जमिनीवर बाहेरील राज्यातील काही व्यक्तींनी नाव काय विजय कुमार गुप्ता, रीता गुप्ता, विकास गुप्ता, अंजली गुप्ता, यश जैन, अर्शती सुंदरी याल, सरल जैन हे सगळे शेती आमची आहे असं दाखवून त्यांनी या जमिनी खरेदी केल्या। स्थानिक प्रशासनाला आधार हाताला धरलं। बेकायदेशीरप्रमाणे अकृषिक सनदा यांनी लाटल्यात। अध्यक्ष महोदय, महसूल मंत्र्यांनी जर चौकशी केली तर लक्षात येईल या कोणाची आणि या सामायिक जमिनीमध्ये अध्यक्ष महोदय सहहिस्सेदार 200 आहेत। पावनकुळे साहेब, 200 जणांची कुणाची संमती नाही। यांची संमती न घेता खातेदारांची नावे सातबाऱ्यावर दाखल नसताना बेकायदेशीरपणे अनेक आदेश देण्यात आले। अध्यक्ष महोदय, सासोलीचे बनावट दाखले आणि ना हरकत प्रमाणपत्र तयार करून महसूल विभागाची देखील फसवणूक करण्यात आलेली आहे। 1966चा जो अधिनियम आहे महसूल विभागाचा त्याचं सगळं उल्लंघन करून कनिष्ठ पातळीवर चुकीच्या पद्धतीनं या सनदा मंजूर करण्यात आल्या। या सगळ्या तक्रारी करून देखील आजतागायत कोणती कारवाई मंत्री महोदय झालेली नाही। बेकायदेशीरपणे सानंदाच्या आधारे सासोली आणि संदांच्या आधारे सासोली आणि आजूबाजूच्या परिसरात मोठ्या प्रमाणात जाहिराती करून देशभरातील गुंतवणूकदारांकडून कोट्यवधी रुपये उकळले जात आहेत। मूळ जमीन मालक असलेल्या गरीब कोकणी माणसाला त्याच्या हक्कापासून वंचित ठेवलं जात आहे। दोडामार्ग तालुका हा पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील आहे। हे परप्रांतीय धनदानगे शासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून तेथे प्रचंड प्रमाणात बेकायदेशीर उत्खनन आणि वृक्षतोड करतायत। माझी मागणी आहे की या बेकायदेशीर अकृषिक संधा तात्काळ रद्द करण्यात याव्यात। बनावट कागदपत्रे आणि ग्रामपंचायतीचे खोटे दाखले सादर करणाऱ्या परप्रांतीय भूमाफियांच्या विरोधात गुन्हे दाखल करावेत, फौजदारी कारवाई करावी
आणि ज्या महसूल अधिकाऱ्यांनी त्यांना पाठीशी घालून गैरवापर करायला पाठबळ दिलं त्यांना तात्काळ निलंबित करण्याचं काम करावं। आता निलंबित कुणाला करणार? एकानं सगळा गफला केलाय, त्याने रिटायरमेंटच घेतलेली आहे, तो तलाठी निवृत्तच झालाय, त्याला माहिती होतं की हे काहीतरी वर येईल, त्यामुळे त्याने बिचाऱ्यांनी निवृत्ती घेतली असं मी ऐकलं। आपण खात्री करा। पण अध्यक्ष महोदय, या बाहेरील परप्रांतीय जमीन खरेदीदारांना जमीन खरेदीसाठी सिंधुदुर्ग जिल्हा बँकेने कर्ज दिले। या दिलेल्या संशयास्पद सगळंच प्रकरण याचा आपण खुलासा करा। आणि दुसरं म्हणजे बेकायदेशीरपणे दोडा मार्गात रात्रीच्या वेळी जेसीबी आणि पोकलेन यासारख्या अवघड यंत्रसामुग्रीचा वापर करून डोंगरच्या डोंगर पोखरायचं काम चालू आहे। शेकडो डंपर कोणत्याही वैध परवानगीशिवाय खनिजाची बेकायदेशीर वाहतूक करतायत। धक्कादायक बाब म्हणजे हे सर्व चालताना स्थानिक प्रशासनाने संबंधित महसूल यंत्रणा मात्र पूर्णपणाने हातबल किंवा डोळेझाक करून बसलेली आहे आणि आपला महसूल तर बुडतोच। अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना मी माहिती देतो की झाराप रेल्वे स्टेशन आहे हे बेकायदेशीर गौण खनिज वाहतुकीचे मुख्य केंद्र बनलंय। स्थानिक डोंगर बेकायदेशीरपणे पोखरून तिथून काढलेले मौल्यवान गौण खनिज, बॉक्साईट आणि इतर खनिज कोणती वैध रॉयल्टी न भरता रात्रीच्या अंधारात डंपरद्वारे झाराप रेल्वे स्टेशनवर आणलं जातं आणि तिथून थेट मालगाड्या भरून परराज्यात पाठवले जातात। महसूल विभागाचे ट्रान्सपोर्ट पास, आवश्यक परवानग्या याचा काही विषय नाही आणि शेकडो डंपर रेल्वे स्टेशनच्या परिसरात येतात, खनिज उपसा करतात, तरी स्थानिक पोलीस, आरटीओ सगळे दुर्लक्ष करतात। एवढा शासकीय अधिकाऱ्यांच्या शिवाय एवढा मोठा गफला होऊ शकतो असं मला वाटत नाही। म्हणून माझी मागणी आहे की गेल्या 6 महिन्यात मंत्री महोदय रेल्वे स्टेशनवरून, झाराप रेल्वे स्टेशनवरून जे माल पाठवला गेला रेल्वेद्वारे, त्या सर्व गौण खनिजांच्या रॅकची आणि त्यांच्या रॉयल्टी पावत्यांची उच्चस्तरीय चौकशी आपण करा। रेल्वे प्रशासनाला हाताशी धरून बेकायदेशीर साठा करणारे आणि वाहतूक करणारे संबंधित ठेकेदार आणि भूमाफियांवर तात्काळ FIR दाखल केली पाहिजे अशी ही अध्यक्ष महोदय गंभीर केस आहे। प्रत्येक पनीर सारखं नसतं। शुद्धतेची खात्री करूनच योग्य पनीर निवडा। गोखोड मलाई पनीर हे शुद्ध दुधापासून तयार केलेले आहे, त्यामुळे त्यात नैसर्गिक दुधातील फॅट, प्रथिने आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते। काही पनीर वनस्पतीजन्य तेल, स्टार्च किंवा इतर घटकांपासून तयार केलेले असू शकते। म्हणून ग्राहक म्हणून जागरूक व्हा आणि पनीर घेताना गोकुळच मागा। शुद्धतेचा विश्वास, चवीचा आनंद। आजच घरी आणा गोखोड मलाई पनीर। गेल्या 2 दिवसात झालेल्या वादळी वाऱ्यामुळे सावंतवाडी, वेंगुर्ले आणि दोडामार्ग या तिन्ही तालुक्यात मोठ्या प्रमाणात पडझड झाली आहे। अनेक ठिकाणी झाडे कोसळली असून महावितरणचे विद्युत खांब जमीनदोस्त झाल्यानं वीज पुरवठा पूर्णपणे खंडित झालाय। या पार्श्वभूमीवर तातडीनं आढावा बैठक घेण्यात आली असून वादळामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन चर्चा करणार आहे, तर ऊर्जा राज्यमंत्र्यांसह बैठक आयोजित केली आहे अशी माहिती आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे। गेल्या काही दिवसांमध्ये पावसामुळे आणि वादळामुळे जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याची आढावा घेण्यासाठी ही बैठक होती। त्याचा आढावा घेतलेला आहे। साधारणपणे जी घरं मे महिन्यामध्ये पडलेली आहेत ती वादळामुळे पडलेली होती आणि पाऊस नसेल तर त्यांना नुकसान भरपाई मिळत नाही। वारंवार इथे चक्रीवादळं होतात आणि त्याच्यामध्ये जे नुकसान होतं त्या संदर्भात मी निश्चितपणे आदरणीय मुख्यमंत्री महोदयांची भेट घेईन आणि ह्या चक्रीवादळापासून होणाऱ्या नुकसानापासून आपल्याला काही त्यांना कॉम्पन्सेशन देता येईल का ह्याच्याबद्दल आपल्याला निश्चितपणे विचार करता येईल। ज्या लोकांचं अंशतः आणि पूर्ण पडलेली आहेत त्यांना शासनाने निगेटिव्ह बॅलन्समधून पेमेंट करण्याची सोय असते, तो एकदा GR निघाला की या सगळ्यांचं पेमेंट होईल। ज्यांना पेमेंट मिळालेलं नाही त्यांना वेगळ्या माध्यमातून काही मदत करता येईल का याचा निश्चितपणे विचार केला जाईल। ज्या ठिकाणी रस्त्यांवर पाणी साचतं, जिथं गटर साफ केलेली नाही, ज्या ठिकाणी झाडी मारलेली नाही आहे, 7 दिवसाची मुदत दिलेली आहे,
या 7 दिवसाच्या मुदतीमध्ये ही सगळी कामं करून घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. लाईट जी मोठ्या प्रमाणात वादळ झाल्यामुळे ज्या लाईट डिस्कनेक्ट झालेल्या आहेत तो एक भाग आहे, परंतु गेले 8 दिवस लाईटपासून नागरिक वंचित आहेत आणि खऱ्या अर्थाने त्यांना रिलीफ देण्याची आवश्यकता आहे. आज रात्री 11 वाजेपर्यंत मेजॉरिटी 70-80% भागामध्ये लाईट ही 11 वाजेपर्यंत सुरू करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. उरलेल्या भागामध्ये उद्या दुपारपर्यंत लाईट देऊन 80 ते 90% भाग हा जिथे लाईटचा सप्लाय होईल. त्याच्यानंतर काल जे वादळ झालं आणि त्याच्यामध्ये जी झाडं पडलेली आहेत त्या झाडांच्या पडलेल्या लाईन्स जोडून तो सुद्धा पुरवठा उद्या रात्री किंवा परवापर्यंत सुरळीत करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. हे खूप मोठं वादळ होतं, त्याच्यामुळे झालेली हानी मोठी आहे आणि त्या जागेवर त्यांना पोचता यावं, पुन्हा झाडं कोसळणार नाहीत याच्यासाठी क्लिनिंगचं ऑपरेशन करता यावं, यांच्यासाठी त्यांना वाहनं आणि कटिंगच्या मशीन्स उपलब्ध करून दिलेल्या आहेत. उद्यापासून ही वाहनं भाड्याने घ्यायला ते सुरुवात करतील आणि येत्या 6 दिवसामध्ये संपूर्ण भाग सुरळीत कशा रीतीने करता येईल याची कारवाई होईल. उद्या आपल्या या खात्याच्या मंत्री महोदया मेघना बोर्डीकर मॅडम यांनी बैठक लावायचं कबूल केलेलं आहे, परंतु अधिवेशन चालू आहे त्याच्यामुळे उद्या किंवा परवा ही बैठक होईल. त्याच्यामध्ये कायमस्वरूपी कशा रीतीने उपाययोजना करता येतील याच्यावर चर्चा करून आदरणीय मुख्यमंत्री महोदयांची मग त्याला संमती घेण्याचा आमचा प्रयत्न राहील. खूप विपरीत परिस्थिती निर्माण झाली होती, त्याच्यामुळे अचानक मला अधिवेशन सोडून या ठिकाणी यायला लागलं. आल्याचं एक दुसरंसुद्धा हे आहे की बापूसाहेब महाराजांची पुण्यतिथी झालेली आहे, त्यानिमित्ताने बापूसाहेब महाराजांना वंदन करता आलं आणि आजच्या मीटिंगमध्ये जे विषय दीर्घकालीन समस्येच्या संदर्भात आहे त्याची वेगळी बैठक ही सगळी परिस्थिती सुधारल्यानंतर घेऊन त्याच्यावरसुद्धा तोडगा काढण्याचा प्रयत्न केला जाईल. सर्व नागरिकांनी सहकार्य दिलं, लोकप्रतिनिधींनी सहकार्य दिलं, त्याच्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि आलेल्या परिस्थितीला तोंड देण्याच्या दृष्टीने जास्तीत जास्त सहकार्य हे MSCBला लोकांनी करावं आणि आपल्या भागातल्या लाईट्स या पूर्ववत करून घ्याव्या याच्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावं असं मी आवाहन करतो. विधानसभेचं अधिवेशन संपल्यानंतर लगेच पुन्हा एकदा मीटिंग घेऊन दरम्यानच्या काळामध्ये सगळ्या मशिनरी पुरवण्याची मी व्यवस्था केलेली आहे. चांगल्यात चांगला रिझल्ट मिळून लोकांचा ही जी काय मधल्या काळामध्ये गैरसोय झालेली आहे त्याच्याबद्दल मला स्वतःला खूप वाईट वाटतं. त्यांच्याबरोबर आणि त्यांच्या ज्या भावना आहेत त्यांचा सगळ्यांचा आदर करत त्यांनी जो संयम दाखवला त्याच्याबद्दल सर्व नागरिकांचा, कारण एवढा संयम कुठल्याही भागामध्ये दाखवला गेला नसता, केवळ कोकणामध्ये हे घडू शकतं आणि म्हणून त्या सर्व नागरिकांचे मी आभार मानतो आणि येत्या 2 दिवसामध्ये सर्व परिस्थिती नॉर्मल होईल असं मी गृहीत धरतो. हे मागच्या वर्षी सुद्धा तुम्ही अशी मदत केली होती, त्याला वर्ष काय विधिमंडळाला गेलं की त्यांनी मागण्या केल्या नाही, कटिंग मशीनच्या असतील आणि काही असतील त्या नाही. आता वर्षी तुम्ही गाड्या दिल्या होत्या कटिंगच्या बाबत, तुम्ही सुद्धा पैसे खर्च केले. दरवर्षी किती काय चालणार नाही, माझा प्रयत्न असा आहे की माझ्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात मायनिंग फंड येतो, याच्यामधून या सगळ्या वस्तू पुरवता येतील का याचा मी विचार करेन. मॅनपॉवरवर देण्याची गाड्या देण्याची तुमचं मोठेपण आहे, पण दरवर्षी अधिकारी हे काय लागणार त्याकडे दुर्लक्ष आणि आता केव्हा कटिंग करणार ते झाडं नाही. परंतु काय झालं, आता वादळ हे एक्सेप्शनल केस आहे. वादळ झालं वस्तुस्थिती आहे, वादळामध्ये मोठ्या प्रमाणात झाडं पडली ही वस्तुस्थिती आहे, त्याच्यामुळे लोकांना खूप त्रास झालेला आहे. परंतु पुढच्या काळामध्ये असं होणार नाही याची आपण काळजी घेऊ. माझी स्वतःचं मागणी शासनाकडे आहे की या सगळ्या भागामध्ये जिथे चक्रीवादळ येतात आणि मोठ्या प्रमाणात झाडं आहेत तिथं अंडरग्राऊंड केबल करणं हा याच्यावर परमनंट इलाज आहे. आपल्या किनारपट्टीवर अंडरग्राऊंड केबल होते आहे, परंतु अंतर्गत भागामध्ये नाही आहे. विशेष बाब म्हणून त्याला मान्यता द्यावी हा माझा प्रयत्न मुख्यमंत्री महोदयांकडे राहील. नाही, ही मॅनपॉवर आता बघा, डेप्युटी इंजिनियर ह्याला रिलीव्ह केलं होतं, त्याला मी परत घ्यायला सांगितलं, त्यांनी घेतलेलं आहे. डेप्युटी इंजिनियर पुन्हा दोडामार्गला हजर झालेला आहे. त्याच्यामुळे आता मी तर अशा सूचना केल्या आहेत म्हणजे स्थानिक आमदार म्हणून की जोपर्यंत तुम्हाला पर्याय मिळत नाही तोपर्यंत कोणालाही रिलीव्ह करू नका, नाही तर त्याचा परिणाम लोकांना नाही. आता काय होईल,
8 दिवसानंतर मी पुन्हा मीटिंग घेणार आहे, त्यावेळेला जे इतर प्रश्न एकदा नाही आपण करू ना, मी 8 दिवसानंतर मीटिंग घेतो, त्याच्यामध्ये हे विषय घेऊ. मी सांगितलं, नाही मी सांगितलं ते, मी सांगितलं नाही काय माझी ठरल्यानंतर एवढे दिवस सगळे होतेच माहीत, मी नव्हतो कारण अधिवेशन चालू आहे, सगळेजण इथं होते, त्यावेळेला त्याने त्या वेळेला भेटून घ्यायला पाहिजे होतं, पण मी त्यांना बोलेन. आणि हा काय प्रतिष्ठेचा विषय नाही, अशाप्रमाणे होता का म्हणे, कारण सगळ्या लोकांचा खोळून बघायला, सगळे अधिकारी इथं खोळंबलेले आहेत वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे, तर ते पूर्वीसुद्धा करता आलं. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी. 6 मजली रेरा रजिस्टर इमारत. तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार. साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. गेल्या 4 ते 5 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसानं रायगडसह संपूर्ण कोकण किनारपट्टीला अक्षरशः झोडपून काढलाय. सततच्या पावसामुळे नद्या दुथडी भरून वाहत आहेत, त्यामुळे अनेक ठिकाणी महापुराची परिस्थिती निर्माण झाली आहे. अलिबाग, रोहा, नागोठणे, पाली, महाडसह अनेक तालुक्यांमध्ये जनजीवन विस्कळीत झालंय. आंबा, सावित्री आणि कुंडलिका नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडत सखल भाग पाण्याखाली गेलाय. अनेक गावांचा संपर्क तुटला असून नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचे मोठं आव्हान प्रशासन, स्वयंसेवी संस्थांसमोर उभं राहिलंय. या भीषण परिस्थितीचा आढावा घेतलाय कोकण 7 लाईव्हचे रायगड प्रतिनिधी रुपेश रटाटे यांनी. थेट रायगड जिल्ह्यातून पाहुयात या संदर्भातला ग्राउंड रिपोर्ट. गेले 3 ते 4 दिवस रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अक्षरशः पावसाने संपूर्ण हा परिसर, कोकणपट्टीचा परिसर आहे तो अक्षरशः झोडपून काढलेला आहे. आपल्यासोबत एसपी आदर्श टीमचे काही युवक आहेत, त्यांनी आतापर्यंत किती रेस्क्यू केलेत आणि काय काय त्यांना समस्या जाणवल्यात आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार. एकंदरीत काय सांगाल ही संपूर्ण परिस्थिती पाहता? आपण ह्या 3 दिवसामध्ये साधारणपणे 350हून अधिक लोकांना रेस्क्यू करण्यामध्ये आपल्याला यश आलेलं आहे, जे की अति धोकादायक ठिकाणी अडकले होते. ज्या घरांमध्ये पाणी होतं किंवा ज्या बंगल्यांमध्ये पाणी होतं अशा ठिकाणून आपण अनेक लोकांना रेस्क्यू करण्यामध्ये आपल्याला यश आलेलं आहे. त्यासोबतच नागोठणे ते पालीला जोडणारा जो मार्ग आहे त्या मार्गावरती अनेक वाहनं रस्त्यामध्ये अडकून होती, त्या हळूहळू पाणी वाढायला लागलं आणि त्या गाड्यांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात माणसं अडकून राहिलेली, जे की गाडींमध्येच बसून होती परंतु पाणी वाढत होतं. अशा लोकांना सुद्धा आपण त्या ठिकाणून वाचवलेलं आहे. त्याच ठिकाणी जवळपास आपण 350हून लोकांना 350हून अधिक लोकांना आपण त्या ठिकाणी वाचवलेलं आहे. त्यासोबत पशुधन सुद्धा आपण वाचवण्यामध्ये आपल्याला यश आलेलं आहे. जवळपास आपण 28 श्वान, त्यासोबतच 40 गुरे आपण त्या ठिकाणी वाचवलेली आहेत. एकंदरीत आपण पाहतो रुग्ण असतील, गरोदर महिला असतील, यांना आणण्यामध्ये, यांना रेस्क्यू करण्यामध्ये काय अडचण येते? मोठा हाल तर फार रुग्णांचं होतोय, कारण की राष्ट्रीय महामार्ग सुद्धा पूर्णपणे ठप्प झालं होतं या 2 दिवसामध्ये. तर आपण पेशंटना टप्प्याटप्प्याने आपण शिफ्ट करण्याचं काम करत होतो. ज्या ठिकाणी रस्त्यावरती पाणी आलं होतं त्या ठिकाणी बोटीचा वापर करून आपण रुग्णांना ट्रान्सफर करत होतो आणि पुढच्या बाजूला आपण दुसरी अँब्युलन्स अशी तयार ठेवत होतो. लगेच आपण ट्रान्सफर सिस्टीमने आपण सर्व रुग्णांना हॉस्पिटलमध्ये पाठवलेलं आहे. अलिबाग असेल, पाली असेल, हा रोहाचा पट्टा असेल, मानगाव असेल, एकंदरीत काय परिस्थिती, काय पाण्याचा जोर वाढतोय, पावसाचं प्रमाण काय? पावसाचं प्रमाण हे हळूहळू आता कमी येतोय. फोरकास्टच्या अंदाजानुसार काही दिवसामध्ये पाणी पूर्णपणे ओसरेल, तसेच पावसाचं प्रमाण सुद्धा कमी होईल. आपण बघूयात की लवकरात लवकर पाणी हे ड्रेन झालं तर पुढची सुविधा लवकरच उपलब्ध होईल. सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. आमदार निलेश राणेंनी दशावतार कलाकारांची व्यथा पोट तिडकीनं सभागृहात मांडली. त्यानंतर सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनीही मोठी घोषणा केली आहे. पाहुयात विधिमंडळात काय घडलं. एक पुरस्कार आमच्या दशावतार कलाकाराला मिळालेला नाही. इतके वर्ष झाली या कलेला अजूनपर्यंत आम्हाला एक पुरस्कार मिळालेला नाही. अध्यक्ष महोदय,
तो का मिळाला नाही हे कधी मंत्री महोदयांनी आम्हाला सांगावं. ओळखपत्र दिली नाहीत तर ह्या सगळ्या सरकारी योजना ज्या आहेत ह्या आम्ही बसवायच्या कशा. मी मागे पण तक्रार केली होती अध्यक्ष महोदय की माझा हा दशावतार कलाकार हा 4 ठिकाणी रोजंदारीवर काम करतो. ह्याची नोंदच जर झाली नाही तर आपण त्याला ह्या सगळ्या सरकारी स्कीम मध्ये घ्यायच्या कशा. कसं घ्यायचं आपण या लोकांना. दुसरी गोष्ट, हा फक्त सिंधुदुर्गाचा विषय नाही. सिंधुदुर्गामध्ये जसा दशावतार कलाकारांचा विषय आहे, तुम्ही निकम साहेबांना विचारा किंवा भास्कर जाधव साहेबांना विचारा, तसाच नमन हा विषय रत्नागिरीमध्ये आहे. अजूनपर्यंत त्यांची कसली नोंद नाही. म्हणून अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून ती मीटिंग मंत्री महोदय आपण जी घेतली, आपल्याला सगळा विषय माहिती. आपण स्वतः कोकणातले आहात, आपण स्वतः माझ्या मतदारसंघातले आहात. आपण जाहीर त्याच्यानंतर केलेलं होतं की मी या लोकांना ओळखपत्र देणार. अजूनपर्यंत ओळखपत्राची प्रोसिजरच सुरू झाली नाही. गुगल फॉर्म आमच्या कलाकारांना कळत नाही. तुम्ही काहीतरी सोपी पद्धत करून द्या, काहीतरी सोपी पद्धत आमच्या कलाकारांसाठी करून द्या. आमचा कुठेतरी दशावतार कलाकार हा कुठेतरी महाराष्ट्राच्या पटलावर दिसू द्या. एक पुरस्कार मंत्री महोदय आमच्या दशावतार कलाकाराला मिळालेला नाही. कलिंगन वगैरे मोठमोठे कलाकार आमच्या जिल्ह्यातून होऊन गेले, पण एकही पुरस्कार आमच्या ह्या कलाकारांना मिळालेला नाही. आमचं ओळखपत्र नाही, आम्हाला अनुदान मिळत नाही, आमचं कुठेही कुठल्या स्कीम मध्ये आम्हाला बसवलं गेलं नाही. मग हा दशावतार कलाकार जगणार कसा. त्यांनी त्याची फॅमिली, तो आपल्या फॅमिलीला कसा बघणार, त्याचा उदरनिर्वाह कसं होणार. साहेब 5,000 रुपये, ते पण जर त्यांची जी कोण हे आहे, तो जो कोण टीम लीडर असतो त्यांचा, त्यांनी जर प्रमुख असतो त्या टोळीचा, त्यांनी जर ठरवलं तर त्याला पैसे मिळणार. नाहीतर दशावतार कलाकारांना मंत्री महोदय पैसे मिळत नाही. माझ्या दशावतार कलाकारांना पैसे कधी मिळणार, त्यांचे हे सगळे विषय कधी सुटणार आणि त्यांना महाराष्ट्राच्या नकाशावर कधीतरी काय मिळणार आहे की नाही. आपण फड बघतो, आपण लावणीचे आपण अनेक पुरस्कार इथे जाहीर करतो, त्यांचं मानधन, त्यांचं अनुदान आपण जाहीर करतो, पण माझ्या दशावतार कलाकारांसाठी अनेक वर्षांची परंपरा आमच्या कोकणातली अजूनपर्यंत एक फुटी कवडी त्यांना मिळालेली नाही. म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी आज काहीतरी दशावतार कलाकारांना, आमच्या नमनच्या कलाकारांना काहीतरी जाहीर करावं, जे आमच्या त्या चौकटीत बसतील, आमच्या त्या सरकारच्या कुठल्या तरी योजनेत बसतील. असं काहीतरी आज सरकारच्या माध्यमातून मंत्री महोदयांनी जाहीर करावं की दशावतारासाठी सुद्धा आणि याबरोबर 5 अन्य कलाकारांसाठी, लोककलांसाठी जे 2,22,00,000 रुपयाचं अनुदान आपण जे ठरवलं होतं ते आपण वाढवण्याचा निर्णय करतो, जेणेकरून दशावतारी मंडळींना सुद्धा त्यातलं मिळावं. हे अनुदान 2,22,00,000 दुप्पट 4,40,00,000 आपण करू, म्हणजे ते जास्तीत जास्त दशावतारातल्या सुद्धा करण्यासाठी येईल. एक. दुसरं, कला पथक चालवणारे जे आहेत त्यांच्याही काही अडचणी आहेत आणि त्यामुळे कला पथक चालकाला बाजूला केलं तरी योग्य नाही, कलाकारांना मिळणं सुद्धा आवश्यक आहे. म्हणून हे दुप्पटीने जे आपण अनुदान करू ते आपण अनुदान कला पथकातल्या प्रयोगासाठी करतो, त्यामध्ये दुप्पटीतलं आपण अर्ध करू, जेणेकरून कलाकारांना सुद्धा थेट बँकेच्या अकाउंटवर मिळेल आणि कला पथक चालकाला सुद्धा मिळेल. अशा पद्धतीने दोघांनाही त्या ठिकाणी अनुदान मिळावं अशा पद्धतीचा आपण निर्णय करतो. या संदर्भातला GR हा येत्या 15 दिवसात आपण काढू. समितीत आपण सुचवलेली नावं या ओरिजिनल शासन निर्णयात वाढवून तो निर्णय सुद्धा 15 दिवसात आपण काढू. आपण तिसरा प्रश्न उपस्थित केला की जिल्हा अधिकारी आमचे जिल्हा स्तरावर गेले पाहिजेत. गुगल फॉर्म ही थोडी किचकट पद्धत, लोकांना सोयीची पद्धत आहे की नाही, तर स्थानिक जिल्हाधिकाऱ्याशी बोलून येत्या महिनाभरात आमचे अधिकारी जिल्हा स्तरावर जातील, हाही निर्णय करू. चौथा मुद्दा आपण म्हटलं की ओळखपत्र त्यांना दिली पाहिजे. तर या राज्यातील लोककलावंतांना अनुदान पॅकेज अंतर्गत असलेल्या लोककला ज्या दशावतार सुद्धा आहे त्यांना सुद्धा ओळखपत्र, भले उत्तरात काही लिहिलं असेल तरी मी आज या ठिकाणी घोषित करतो की त्यांना ओळखपत्र देण्याचाही निर्णय आपण करू. तो शासन निर्णयामध्ये नमूद करू, अधिकाऱ्यांना आपण त्यापर्यंत खालपर्यंत पाठवू. दशावतार महोत्सव हे सुद्धा आपण घेत असतो, नमन महोत्सव आपण घेत असतो. यावर्षी ठाण्यामध्ये तो घेतला आणि दशावतार कलेसाठी पुरस्कार तर राज्य सांस्कृतिक पुरस्कारात 3 लक्ष आणि राज्य सांस्कृतिक युवा पुरस्कारात 1 लक्ष देण्यात येतो. त्याची समिती आहे, त्यामध्ये दशावतारी कलाकारांचा सुद्धा सहभाग करण्याच्या बाबतीतल्या सूचना
देण्यात येतील असं मी या ठिकाणी घोषित करतो. सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. देवगड तालुक्यातील तारामुंबरी विठ्ठल नामाच्या गजरानं दुमदुमून गेली आहे. विठ्ठलाच्या अखंड जयघोषात तारामुंबरी ते श्री क्षेत्र पंढरपूर पायीवारी पालखी सोहळ्याला उत्साहात प्रारंभ झाला. श्री विठ्ठल रखुमाई मंदिर देवस्थान तारामुंबरी आणि हबप नामदेव महाराज तळवडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या पायीवारीत शेकडो वारकरी आणि भाविक सहभागी झाले. उद्योजक नंदकुमार घाटे यांच्या हस्ते विठ्ठल रखुमाईची विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी विविध मान्यवरांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जगद्गुरु तुकाराम महाराज एकनाथ महाराज की गोपाल काका महाराज की दुसरी रान करा
ठिकाणी खांब्यामध्ये कीर्तनं, प्रवचनं आणि भजनं होत असतात आणि याचा आनंद संपूर्ण आम्ही तर लोक गावातील बाहेरून आपल्या मुंबईकडून ठाण्याकडून सर्व मंडळी आपल्या तालुक्यामधून सर्व मंडळी मधल्यामध्ये जसं त्यांना टाईम मिळतो तसं सहभागी होत असतात आणि त्याचा आनंद घेत असतात. ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. आषाढी एकादशीचे वेध लागतात संपूर्ण महाराष्ट्र विठ्ठलमय झालाय. ज्ञानबा तुकाराम आणि विठ्ठल विठ्ठलच्या जयघोषानं अवघ्या महाराष्ट्राचे रस्ते दुमदुमून गेले. या भक्तीचा एक अभूतपूर्व सोहळा रायगडच्या श्रीवर्धनमध्ये पाहायला मिळाला. श्रीवर्धनमधील भरडखोल येथून कोळी समाज बांधव आणि विठ्ठल भक्तांची भव्य पायदिंडी पंढरपूरकडे रवाना झाली आहे. मुसळधार पावसाची पर्वा न करता विठुरायाच्या दर्शनाची आस घेऊन शेकडो वारकरी या वारीत सहभागी झाले. टाळ मृदुंगांचा गजर, रामकृष्ण हरीचा चाललेला अखंड नामजप आणि विठुरायाच्या भक्तीत तल्लीन झालेला वारकरी संप्रदाय. हे दृश्य आहे रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यातील भरडखोल गावातील. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भरडखोल ते श्री क्षेत्र पंढरपूर अशी पायी वारी मोठ्या उत्साहात मार्गस्थ झाली आहे. भरडखोल गावातील सर्व कोळी बांधव आणि आजूबाजूच्या गावातील भाविक एकत्र आलेत आणि या सोहळ्याचा प्रारंभ झाला. या पायी दिंडीचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये केवळ ज्येष्ठ वारकरीच नव्हे तर महिला, बाल, गोपाळांचाही मोठा सहभाग असतो. डोक्यावर तुळशी वृंदावन घेतलेल्या महिलाने हातात टाळ घेतलेली लहान मुलं एका रांगेत नाचत गाजत विठ्ठल भक्तीमध्ये मुग्ध होऊन पंढरीच्या दिशेनं निघाली आहे. या वारीचे मुख्य प्रेरणास्थान आणि भरडखोल गावचे वारकरी संप्रदायाचे वैभव रायगड भूषण पुरस्कृत सभप रामचंद्र वाघे हे स्वतः या वारीत उपस्थित आहे. या वारीला निरोप देण्यासाठी आणि वारकऱ्यांचं स्वागत करण्यासाठी श्रीवर्धन पंचायत समितीचे सभापती सचिन कीर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष मंदार तोडणकर, बोर्ली पंचायतचे युवा कार्यकर्ते सुजित पाटील आणि माजी सरपंच दिनेश चोगले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या सर्व मान्यवरांनी वारकऱ्यांना पुढील प्रवासासाठी आणि विठ्ठल दर्शनासाठी शुभेच्छा दिल्या. सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात SIR आणि आपत्ती व्यवस्थापनाच्या कामात हलगर्जीपणा केल्याप्रकरणी एका अधिकाऱ्यासह आणि एका कर्मचाऱ्याविरुद्ध निलंबनाची कारवाई प्रस्तावित करण्यात आली आहे. कणकवलीत या संदर्भात आढावा बैठक घेतल्यानंतर जिल्हाधिकारी तृप्ती थोडमिसे यांनी कोकण 7 लाईव्हशी बोलताना माहिती दिली. पाहुयात कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी त्यांच्याशी साधलेला संवाद. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये SIR म्हणजेच मतदान पुनर्निरीक्षण कार्यक्रम सध्या जोरदार सुरू आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी तृप्ती थोडमिसे यांनी काल कुडाळ मालवणमध्ये बैठक घेतली. त्यानंतर आज देखील कणकवली विधानसभेचा आढावा घेतला. मॅडम, सध्या मतदान पुनर्निरीक्षण कार्यक्रम सुरू आहे. जोरदार या कार्यक्रमासंदर्भात आपण आढावा बैठक घेतात. काय नेमकं रचना आहे?
आता सगळ्यांना माहिती आहे पूर्ण राज्यामध्ये SIRचा प्रोग्राम चालू आहे. आपल्याकडे 3 विधानसभा मतदारसंघ आहेत. तर 3 विधानसभा मतदारसंघात काम चालू आहे. आपल्याकडे 921 BLO मार्फत हे काम चालू आहे. आता सध्या सुरुवातीचा जो मॅपिंगचा टप्पा होता तो आपण 2 महिन्यापूर्वी पूर्ण केलेला आहे. त्यानंतर आता जे गणना प्रपत्र वाटप असतं EF इन्युमरेशन फॉर्म्सचं डिस्ट्रीब्युशन चालू आहे आता सध्या. तर त्याच्यामध्ये थोडा आपला वेग कमी आहे पर्जन्यमान असेल किंवा इतर काही स्थानिक गोष्टींमुळे. तर तो वेग कमी असल्यामुळे मी 3 मतदारसंघांचे आढावे केले होते. परवा दिवशी सावंतवाडी, काल कुडाळ मालवण आणि आज कणकवली विधानसभा मतदारसंघ. तर काही जे कोणी कर्तव्यात कसूर करत असेल तर त्याच्यावर देखील मी कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. तर पुढच्या 2-3 दिवसात आपला परफॉर्मन्स चांगला वाढेल आणि एकदा डिस्ट्रीब्युशन झालं की मग ते भरून घेणे आणि ते ऑनलाईन अपलोड करणे असं अपेक्षित आहे. याच्यामध्ये स्थानिक नागरिकांना देखील माझं आवाहन आहे की त्यांनी देखील जे BLOs घरोघरी फिरत आहेत आणि फॉर्म्स देत आहेत तर ते फॉर्म्स करेक्ट आहेत की नाही बघणे आणि ते भरून त्याच्यावरती सही करून त्यांना परत करणे. ह्या गोष्टी जर त्यांनी केल्या तर BLOंचा देखील वेळ वाचेल. विधानसभा किती टक्के काम पूर्ण झालेलं आहे? आता याच्यामध्ये टप्पे आहेत. म्हणजे डिस्ट्रीब्युशन हा एक टप्पा आहे. त्यानंतर डिजिटायझेशनचा टप्पा आहे तो पुढे चालू होणार डिस्ट्रीब्युशन झाल्यानंतर. आता सध्या डिस्ट्रीब्युशन आपलं 30 ते 35% आहे आज रोजीचं. म्हणजे तो बदलत राहतो आकडा. तर साधारण आमचं अपेक्षित आहे की साधारण 10-11 तारखेपर्यंत 100% डिस्ट्रीब्युशन होईल. त्यानंतर कलेक्शन आणि डिजिटायझेशन होईल. पण एकंदरीत बघितलं तर ह्या कामामध्ये एक दोडामार्ग आणि मालवण म्हणजे जे अधिकारी आहेत ते निलंबनाची शिफारस आपण केली. कारण कामात कसूर म्हणजे SIS असेल किंवा आपले आपत्ती व्यवस्थापन कामामध्ये कसूर केले असं एक माहिती येते. काय सांगा? हो, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेताना दोडामार्गमध्ये मी जेव्हा आढावा घेत होते त्यावेळेस लक्षात आलं की गटविकास अधिकारी हे AERO आहेत तिथले, म्हणजे सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी. तर ते उपस्थित नव्हते आणि त्यांच्याकडचं कामकाज पण कमी होतं. त्याच पद्धतीने आपत्ती व्यवस्थापनाचं पण काम त्यांच्याकडनं व्यवस्थित झालेलं नाही असं दिसलं तिथले नुकसानग्रस्त भागाचा आढावा घेत असताना. त्यामुळे मी दोन्ही रिपोर्ट करून प्रधान सचिव ग्रामविकासला त्यांच्या निलंबनाची शिफारस मी केलेली आहे आणि लोकप्रतिनिधित्व अधिनियम आणि आपत्ती व्यवस्थापन कायद्याअंतर्गत ती शिफारस मी करू शकते. त्यामुळे ते अधिकार वापरून मी त्यांची शिफारस केली. त्याचप्रमाणे काल कुडाळ मालवणच्या ठिकाणी देखील जे आमचे दुसरे सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी होते तिथले स्थानिक गट शिक्षण अधिकारी तर त्यांच्याही कामकाजात ते उपस्थित नव्हते आणि त्यांच्याही कामकाजात तशी प्रगती नव्हती. त्यांना जेवढं काम वाटप करून दिलं होतं त्याचं समाधानकारक उत्तर न मिळाल्यामुळे मी त्यांच्यावरती देखील निलंबन करावं असं मी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निर्देश दिलेले आहेत. आता हे 2 एक अधिकारी आणि एक कर्मचारी असंच आहे. परंतु आता जे आहे की वेग आता घेतलेला आहे. बऱ्यापैकी लोकांनी समाधानकारक उत्तर दिली. पण जिथं हलगर्जीपणा होतोय तिथे कडक कारवाई करण्याचे निर्देश आम्हाला मुख्य निवडणूक अधिकारी यांनी दिलेले आहेत. आणि भारत इलेक्शन कमिशनची आमची आज सकाळी पण एक VC झाली. त्याच्यामध्ये देखील लवकर काम पूर्ण करून घेण्यात यावं. आपत्ती पुढे जर पर्जन्य वाढलं तर पुन्हा या गोष्टी थांबू नयेत अशी अपेक्षा आहे. आणि 1 ऑक्टोबरला आपल्याला रोल फायनल करायचा आहे. त्या अनुषंगाने तुम्ही वेगात आणि गुणवत्तापूर्वक काम करावं अशी भारत निवडणूक आयोगाची अपेक्षा आहे. तर त्या अनुषंगाने आमचं नियोजन आहे. काही कर्मचाऱ्यांना देखील काम करताना काही त्रुटी येतात त्याबद्दल काय सांगा? नक्कीच आपल्याकडचा जो भाग आहे तो डोंगराळ आहे, दुर्गम आहे. बऱ्याचशा भागामध्ये वाड्या वस्त्यांमध्ये जाऊन फॉर्म्स वाटप करणे आणि भरून घेणे. शिवाय लोक आता शेतीमध्ये लावणीची कामं करत आहेत किंवा इतर कामं करत आहेत. त्यामुळे BLOंसाठी नक्कीच अडचणीचं आहे आणि पर्जन्याचं पण प्रमाण आहे. त्यामुळे BLOंचा जो काही त्रास होतो त्याच्याबद्दल नक्कीच आम्ही प्रशासन म्हणून आम्हाला त्याची जाणीव आहे. त्यामुळं सहकार्याची भावना ठेवून आणि BLOंना आम्ही BLO असिस्टंट पण दिलेले आहेत आता. तर त्यामुळे त्या दोघांनी असणं. त्याच पद्धतीने राजकीय पक्षांनी देखील BLA म्हणजे बूथ लेवल एजंट्स नेमलेले आहेत. तर ते देखील त्यांना मदत करत आहेत बऱ्याच ठिकाणी. तर अशा पद्धतीचं एक सहकार्याने जर काम झालं तर ते काम व्यवस्थित होईल. पण कामात कसूर झाले तर कारवाई होणार? हो, कारण तसे निवडणूक आयोगाचे निर्देश आहेत. आणि SIR हा खूप महत्त्वाचा हे आहे. 24 वर्षांनी होत आहे हे इंटेन्सिव्ह रिव्हिजन आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं हे होणार नाही. कारण आपण बघतो की म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच अशा इन्स्ट्रक्शन्स आहेत. म्हणजे आम्ही स्वतः देखील त्याच्यामध्ये आहोत आणि सर्व कर्मचारी वर्ग पण त्याच्यात आहे. सगळ्यांना ह्याच इन्स्ट्रक्शन्स आहे की तुम्ही मूळ कामकाज सांभाळून ते करायचं आहे की तुम्ही तेच काम करण्यासाठी तुम्हाला मोकळं सोडलं जाणार नाही. अशा पद्धतीचे आम्हाला स्पष्ट निर्देश आहे. आणि कामाचा ताण नक्कीच येत आहे. परंतु सर्वजण करतील कारण यापूर्वी देखील आपल्या यंत्रणेने जनगणनेचं काम केलं आहे, मॅपिंगचं काम केलेलं आहे. तर यंत्रणा ते काम नक्की चांगल्या पद्धतीने करेल मला विश्वास आहे. नक्कीच धन्यवाद. ह्या होत्या जिल्हाधिकारी तृप्ती धोंडसे यांनी सांगितलेलं आहे की कामाचा ताण असला तरी आपल्याला काम करावं लागणार आहे आणि काम नाही जर झालं तर आपल्याला कारवाई देखील होणार असा एक संदेश यातून मिळत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकणसाद लाईव्ह, कणकवली. प्रत्येक पनीर सारखं नसतं. शुद्धतेची खात्री करूनच योग्य पनीर निवडा. गोखोड मलाई पनीर हे शुद्ध दुधापासून तयार केलेले आहे. त्यामुळे त्यात नैसर्गिक दुधातील फॅट, प्रथिने आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते. काही पनीर वनस्पतीजन्य तेल, स्टार्च किंवा इतर घटकांपासून तयार केलेले असू शकते.
म्हणून ग्राहक म्हणून जागरूक व्हा आणि पनीर घेताना गोकुळच मागा. शुद्धतेचा विश्वास, चवीचा आनंद. आजच घरी आणा गोकुळ मलई पनीर. 57 कोटींच्या नळपाणी योजनेच्या कारभारावरून माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी संताप व्यक्त करत या योजनेचा बट्ट्याबोळ मुख्याधिकाऱ्यांनी केला असा आरोप केलाय. तर गुणवत्ता तपासणीचे निर्देश पालकमंत्र्यांनी दिल्यानं त्यांचंही स्वागत केलं. 40 वर्षांचा प्रश्न सावंतवाडीचा यामुळे मिटणार आहे. मात्र या योजनेवर अनेक आरोप नागरिकांचे होत आहेत, लोकांचे होत आहेत आणि हेच असताना काल स्वतः पालकमंत्र्यांनी त्यांची दखल घेतली आणि बैठक घेत त्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा त्याच्या गुणवत्ता चाचणीचे तपासणीचे आदेश दिलेले आहेत किंवा इतरही काही सूचना केलेल्या आहेत. कसं बघता ह्या सगळ्याकडे? मुळात ही योजनेमध्ये पालकमंत्र्यांनी जी बैठक घेतली, या बैठकीचीच मी कौतुक करतो. कारण कोणीतरी वरिष्ठ पातळीवरून ह्या योजनेवरती लक्ष देणं आवश्यक होतं आणि ते पालकमंत्री नितेश राणे साहेब यांनी काल बैठक घेऊन काही आदेश दिलेत. त्याचं मी स्वागत केलेलं आहे. कारण ही जी योजना आहे सुरुवातीपासूनच वादामध्ये सापडलेली आहे. या योजनेचं काम बघितल्यानंतर अत्यंत मनाला वेदना होत आहे की ह्या सावंतवाडी शहराच्या भविष्याचा विचार करून ही बनवलेली योजना आणि ह्या योजनेवरती कोणताही टेक्निकली म्हणजे एखादा इंजिनियर्स, चांगल्या पद्धतीचा इंजिनियर्स त्या ठिकाणी 2-4 इंजिनियर्स ठेवून ते काम करून घेतलं पाहिजे होतं, तर तसं झालेलं नाही. याला संपूर्ण ह्या योजनेची बट्ट्याबोळ करण्याला सावंतवाडीचे प्रभारी जे मुख्याधिकारी आहेत हे मुख्याधिकारी जबाबदार आहेत. मुख्याधिकाऱ्यांचं रेकॉर्ड जर बघितलं मागचं, तर सगळं रेकॉर्ड त्यांचं ज्या ज्या ठिकाणी काम केलं त्या ठिकाणचं सगळं त्यांचं रेकॉर्ड खराब आहे आणि सावंतवाडीचा पूर्ण विल्हेवाट लावण्याचा त्यांचा जो प्रयत्न आहे तो पालकमंत्र्यांनी लक्ष घालून हा मोडून काढावा, यांची तात्काळ बदली करावी. अन्यथा ह्या योजनेवरती फार भविष्यामध्ये सावंतवाडी शहराला भोग भोगावे लागतील आणि पाण्याचे दुर्भिक्ष तयार होईल. निश्चितपणे काल तुम्ही जी बातमी प्रसारित केली त्यामध्ये तुम्ही म्हटलं की ह्या संबंधित मुख्याधिकाऱ्यांकडनं ठेकेदाराला कोणत्याही पद्धतीचा त्रास देऊ नये किंवा कोणत्याही पद्धतीच्या सूचना करू नये अशा पद्धतीचे आदेशच पीएमसीला काढले. नेमका हा प्रकार काय आहे? हेच आम्ही सांगतोय की त्यांनी जे तिथं सुपरविजनसाठी काही अधिकारी नेमले, त्या अधिकारी नेमले आहेत त्या अधिकाऱ्यांना सक्त आदेश त्यांचे होते की तुम्ही त्याच्यावरती ठेकेदाराला कोणत्याही सूचना करत, ठेकेदार काम करतो ते तुम्ही फक्त बघायचं, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय करायचं नाही. याचा अर्थ काय होतो? मग एवढं हे जे मुख्याधिकाऱ्याने स्पष्ट आदेश दिले याचा अर्थ काय होतोय? मग मुख्याधिकाऱ्यांना काय इंटरेस्ट याच्यामध्ये एवढा? निश्चितपणे तुमच्या काळात ही योजना सावंतवाडीमध्ये आली, तुम्ही त्याचे प्रणेते असं म्हणायला हरकत नाही. या सगळ्या एकंदरीत योजनेकडे बघितलं तर केसरीचं पाणी गुरुत्वाकर्षणावर सावंतवाडीला येतं, पाणेकोंडचं पाणी गुरुत्वाकर्षणावर येतं, नैसर्गिक स्रोत असणार म्हणजे ही योजना सावंतवाडी शहरासाठी दैवी देणगी आहे. मात्र ह्या सगळ्या चुकांमुळे पुढच्या काही काळात सावंतवाडीकरांना आर्थिक भुर्दंड भोगावे लागतील असं वाटतं का तुम्हाला? कालच पालकमंत्र्यांनी बैठक घेतली, त्यामुळे पुढच्या काळामध्ये यातून चांगलं काम अपेक्षित आहे आणि ते अधिकाऱ्यांनी करावं लागेल. कारण पालकमंत्री फार अग्रेसिव्ह आहेत आणि पालकमंत्र्यांनी त्या स्वरूपाचे तसे आदेश दिलेत. जे चौकशीचे अधिकारी येतील त्यांनी नुसता फार्स न करता त्याचं सखोल चौकशी करणं आवश्यक आहे. त्याच्या खोलामध्ये जाऊन चौकशी केली गेली पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी चुकी झालेल्या असतील त्या ठिकाणी पाईप असतील, टाकी बांधलेली असतील किंवा जो फिल्टरेशन प्लांट, सँड फिल्टरेशन प्लांट जो ह्याच्यामध्ये आपल्या पाणेकोंड धरणावरती त्यांनी नवीन करतायत याची सगळ्याची सखोल चौकशी होणं आवश्यक आहे. इथल्या काही नागरिकांनी क्वालिटी ऑडिटचं, थर्ड पार्टी ऑडिटची मागणी केलेली आहे. माजी नगराध्यक्ष म्हणून तुमची भूमिका काय असेल? माझी भूमिका तीच आहे की ज्यांनी कोणी जर केलं असेल मागणी ती योग्य मागणी आहे आणि माझी पण मागणी तीच आहे की त्याची सखोल चौकशी करा, त्याची थर्ड पार्टी ऑडिट व्हायला पाहिजे, त्याच्यानंतर त्याची पूर्ण चौकशी व्हायला पाहिजे. त्याचे जे पाईप बसवलेत त्याचे पाईपचे जी थिकनेस आहे तो तपासला गेला पाहिजे. पाईप त्याच क्वालिटीचे आहेत काय ते बघितले पाहिजेत. त्यानंतर खोदाई त्याच पद्धती झाली काय ती बघितली पाहिजे. त्याच्यामध्ये सँड घालायची होती, त्याच्यामध्ये ग्रॅव्हिल टाकायची होती, त्याच्यामध्ये जे डबर टाकायचं होतं, त्याच्यानंतर माती ओढायची होती, त्या पद्धतीत झाली काय ह्याची सगळ्याची सखोल चौकशी होणं आवश्यक आहे आणि त्यामुळे थर्ड पार्टी ऑडिट करावंच लागेल त्यांना.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात अवैध गुटखा विक्री, गोवा बनावटीच्या दारूची तस्करी, जुगार आणि मटका अशा अवैध धंद्यांचे जाळे नेमके किती खोलवर रुजलंय आणि या धंद्यांमागील मुख्य सूत्रधारांवर निर्णायक कारवाई कधी होणार हा प्रश्न आता सर्वसामान्य नागरिक विचारतात। या संदर्भातील स्पेशल रिपोर्ट पाहूया। सिंधुदुर्ग जिल्ह्यात विविध ठिकाणी अवैधरित्या गुटखा विक्री, गोवा बनवटीच्या दारूची तस्करी आणि जुगार अड्डे सुरू असल्याच्या तक्रारी सातत्यानं समोर येत आहेत। पोलिसांकडून वेळोवेळी कारवाया होत असल्या तरी या संपूर्ण साखळीमागील मुख्य सूत्रधारांपर्यंत कारवाई पोहोचत नसल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे। म्हटलं आम्ही ते गुटखा विकत नाही, कारण माझं कसं आहे ज्वेलरीचं आणि स्टेशनरीचं दुकान आहे, त्यामुळे काय आम्ही विकत नाही। पण आता हा जो गुटखा जो विकतात ना, तुम्ही कंपनीवाल्याला लावा ना, स्टे लावा ना, कंपनीवाला स्टे लावला तर तुम्हाला हे फायदा होईल ना त्याचा। बाकीचे मग गुटखा इथे येणारच नाही दुकानात कुठच्याही। प्रश्न कुठे आहे म्हणजे लोकांचं जे आहे जे आता ना आरोग्यासाठी जे हे चाललंय ते मग ते कमी प्रमाणात होईल ना तुमचं, आहे की नाही। आता गुटखा जर विचारतात काय लोकांना विचारतात गुटखा आहे का, म्हटलं आमच्याकडे नाहीच आहे गुटखा। त्यामुळे काय माहिती आहे पुढचं तुम्ही जर आता जो हे जर कारवाई करणार तुम्ही लोकांना, दुकानवाला विचारतात, आता दुकानाला काय विचार धंद्यासाठी तर लोक तर विचारणारच कोण धंदा करण्यासाठी। आता तिकडून जर सप्लाय होत नसेल तर काही ते दुकानाला विकणारच नाही ना। पण होलसेल व्यापार होलसेल प्रमाणात हे गुटखा येईल आता काही चेकपोस्टवर नाही येईल, त्याबद्दल काय सांगा? होलसेलमध्ये काय थोडं माहित नाही मला, काय ते होलसेलमध्ये येत असेल माल तर त्याचा धंदो करण्यासाठी तो ते विकत असेल, आहे की नाही। पुढचं काय त्यांना काय माहित नाही। पण तेव्हा ॲक्च्युली मेन म्हणजे कसा मेन जो आहे ना तुकडे कंपनीकडून तो बंद केला पाहिजे, तर त्याच्यामुळे त्याला बघा त्याचं काय सांगायचं, जो मेन माल जसं बनता ना तो तसंच बंद करा ना, किंवा जो तुम्ही मोठे मोठे धाडी टाकता ट्रक वगैरे पकडता तो माल परत काय जाता, तो रिव्हिजन होत नसतं कशावर ना, बरोबर ना। काही का स्टॉलधारकांचं ते विचारतं तुमच्याकडे गुटखा हा, त्यानंतर तंबाखू हा, बरोबर त्यांची परिस्थिती काय असेल, काय सांगायचं आता काय गुटखा आणि तंबाखूच्या संदर्भात तर माल जसे उत्पन्न होता ना तो तसंच बंद करा ह्यात मेना ना, बरोबर। आणि काय सांगतात आणि काय किरकोळ व्यापाऱ्यांना काय त्रास देऊ नका, म्हणजे तो आधी बंद झाला का आपण किरकोळ व्यापारी बंद होतो ना, या साहजिक आहे। पोलीस काय काय कारवाई करताना दिसतं, हो दिसतो, हो त्याच्याबद्दल काय सांगतात? त्यांनी छोट्या मोठ्या काय करण्यापेक्षा तर मोठ्यानं काय हे करा ना, पकडा आधी। जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी सिंधुदुर्गातील अवैध धंदे बंद करण्याची भूमिका स्पष्टपणे मांडली। त्यानंतर पोलिसांनी काही ठिकाणी कारवाई सुरू केली असली तरी मोठे व्यापारी आणि व्यवसायामागील मुख्य सूत्रधारांवर कठोर गुन्हे दाखल होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय। एक लक्षात घ्या, गुन्हा करणारा मग तो अतिरेकी असो किंवा कोणी असो, जो गुन्हेगार हा गुन्हेगार असतो, त्याला पक्ष नाही, जात नाही, धर्म नाही। म्हणून जो आमच्या सिंधुदुर्गाचा गुन्हेगार आहे, जो अवैध धंदे करतो, जो इथे मटका जुगार चालवतो, जो इथे गोवा बनावटी दारू विकतो, जो इथे बीफचा व्यापार करतो, ते सगळेजण आमच्यासाठी गुन्हेगार आहेत। त्यांचा पक्ष बघणार नाही, त्यांचा झेंडा बघणार नाही, काहीच बघणार नाही। कारवाई कडकची कडकच होणार। आणि म्हणून आमच्या सिंधुदुर्गाला जोपर्यंत आम्ही मटका दारू, गोवा बनावटी दारू ह्याच्यातून मुक्त करत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही। कुठल्याही टोकावर जायची गरज असेल, कितीही कडू निर्णय घ्यायची गरज असेल तर आम्ही घ्यायला तयार आहोत। आम्ही काय मागे पडणार नाही। तुम्ही फक्त ह्या गेल्या 1 वर्षामध्ये होणाऱ्या कारवाया, आम्ही फक्त गांजा फुकणाऱ्या लोकांना नाही, गांजा विकणाऱ्या आणि गांजा जिल्ह्यामध्ये आणणाऱ्या लोकांवर पण आम्ही कारवाई केलेल्या आहेत। गेल्याच आठवड्यात एक मुख्य आरोपीला आम्ही अटक केलेली आहे। त्याच्याकडून असंख्य लोकांचे धागेदोरे भेटत आहेत की कोण या जिल्ह्यामध्ये गांजा आणतोय, कसा आणतोय, कुठला मार्ग आणतोय, कुठे ठेवतोय, हे सगळेचे धागेदोरे आम्हाला भेटत आहेत। मी तुम्हाला बोलतो, जसं देशात आणि राज्यात आपण नक्षल मुक्त देश आणि महाराष्ट्राच्या दिशेने जातोय, तसंच येणाऱ्या दिवसामध्ये आपण ड्रग्ज आणि मटका जुगार मुक्त सिंधुदुर्ग करू, हा विश्वास तुम्हाला या निमित्त देणार। दुसरीकडे माजी आमदार वैभव नाईक यांनीही अवैध गुटखा आणि गोवा बनावटीच्या दारूच्या होलसेल व्यापाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली। केवळ छोटे विक्रेते किंवा वाहन चालकांवर कारवाई करून चालणार नाही, या संपूर्ण रॅकेट मागील मुख्य सूत्रधारांवर गुन्हे दाखल करून कठोर कारवाई व्हावी, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिलाय।
जिल्ह्याच्या सीमेवरील तपासणी नाक्यांवर प्रत्येक मालवाहू वाहनाची काटेकोर तपासणी झाली तर अवैध गुटखा आणि गोवा बनावटीच्या दारूची मोठ्या प्रमाणातील वाहतूक रोखता येऊ शकते असं मत अनेक नागरिक व्यक्त करतात। चेक नाक्यांवरील तपासणी अधिक सक्षम आणि प्रभावी करण्याची मागणीही जोर धरते। जाणकारांच्या मते सातत्यपूर्ण आणि कठोर कारवाई झाल्यास जुगार, मटका, अवैध गुटखा आणि दारूच्या व्यवसायाला मोठा आळा बसू शकतो। मात्र कारवाईची व्याप्ती पुरेशी आहे का आणि ती संपूर्ण साखळीपर्यंत पोहोचते का असा प्रश्नही उपस्थित केला जातोय। जुगार, गुटखा, मटका आणि अवैध दारूमुळे सामाजिक आणि आर्थिक दुष्परिणाम वाढत असल्याची भावना नागरिकांमध्ये आहे। त्यामुळे पोलीस, जिल्हा प्रशासन आणि संबंधित विभागांनी समन्वयानं विशेष मोहीम राबवून या अवैध धंद्यांवर कायमस्वरूपी लगाम घालावा अशी मागणी होते। गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थावर विक्री करणाऱ्यांवर मकोका लावण्याचे आदेश अन्न आणि भेसळ जे आयुक्त होते तुकाराम मुंडे यांनी दिले होते आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली होती। त्यामुळे सिंधुदुर्गात देखील 2 दिवसापूर्वी गुटख्याचे मोठा कंटेनर पकडण्यात आला। आपण बघतो की त्यानंतर कणकवलीतील ज्या टपऱ्या आहेत या बंद करण्यात आलेल्या आहेत, कारण त्यांनी धास्ती घेतलेली आहे। जो गुटख्याचे जे छोट्या मोठ्या टपऱ्या आहेत त्याच्यावर पोलीस कारवाई करतात। अन्न आणि औषध प्रशासन मंडळ देखील आहे, ते देखील येऊन तपासणी करत आहे। पण पालकमंत्री नितेश राणे यांनी या सगळ्यांना सांगितलं आहे की कणकवलीमध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अवैधरित्या कुठलाही व्यवसाय चालणार नाही। गुटखा असेल, मटका असेल, जुगार असेल, अवैध दारू असेल यांचे चालणार नाही। पण आपण बघतोय की गुटख्यावर जी केलेली कारवाई आहे त्यानंतर पोलीस नेमकी काय, कारण टपरीवाल्यांनी जर टपऱ्या बंद केल्यात, पण दुसऱ्या बाजूला बघतोय तर माजी आमदार वैभव नाईक यांनी देखील आरोप केला आहे की छोट्या मोठ्या टपऱ्यांवर कारवाई करण्यापेक्षा मुख्य जे व्यापारी आहेत की प्रत्यक्षात जो गुटखा जिथे येतो त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे असं देखील सांगितलेलं आहे। त्यामुळे सत्ताधारी सांगतात की कारवाई करा, विरोधक सांगतात कारवाई व्हायला पाहिजे। मग पोलीस प्रशासन नेमकं करतंय काय? पोलिसांनी या गुटखा विक्रेते असेल, अवैध दारू असतील किंवा मटका जे आहेत त्यांच्यावर नेमकी कारवाई का करत नाही हा एक प्रश्न आहे। कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गोवा बनावटी ही येण्याचं एक जी मुख्य ठिकाण आहे ती गोवा आहे। बांदा चेकपोस्टवर ही तपासणी होणे गरजेचं आहे, तरच आपल्या जिल्ह्यामध्ये दारू येऊ शकत नाही गोवा बनावटीची। तसंच बघितलं गेलं तर बेळगाव म्हणजे आंबोलीचं चेकपोस्ट आहे, या चेकपोस्टवरून मोठ्या प्रमाणात गुटखा येतो। बेळगाववरून देखील, बेळगावचं बॉर्डर आहे त्या ठिकाणीवरून जी मोठ्या प्रमाणात गुटखा येऊ शकतो त्याच्यावरून तपासणी होणं गरजेचं आहे। तसंच बघितलं गेलं तर कोल्हापूरवरून फोंडाघाट चेकपोस्ट आहे, या चेकपोस्टवरून देखील ही अवैध वाहतूक होऊ शकते। फोंडाघाट झालं, त्यानंतर खारेपाटण आहे जे मुंबई सिंधुदुर्गाचं प्रवेशद्वार आहे खारेपाटण, या सर्व चेकपोस्टवर जर समजा कडक तपासणी झाली, अवैध ज्या दारू असेल, गुटखा असेल, त्यानंतर मग अंमली पदार्थ असतील, गांजा, या जर सगळ्याच गोष्टींची अवैध जर कडक तपासणी झाली तर हे सर्व धंदे बंद होऊ शकतात। त्यामुळे पोलिसांनी खरोखर उचल घेण्याची गरज आहे, कारण पोलिसांनी जर उचल घेतली तरच हे धंदे बंद होऊ शकतात, अन्यथा पोलीस यांना खतपाणी घालताय काय अशी शंका एक उपस्थित होते। त्यामुळे पोलिसांनी लवकरात लवकर ठोस पावले उचलून गुटखा असेल, अवैध धंदे असतील किंवा अवैध गोवा दारू असेल याच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे। आता पालकमंत्र्यांची भूमिका, विरोधकांच्या मागण्या आणि नागरिकांच्या अपेक्षा यानंतर सिंधुदुर्ग पोलिसांची पुढील भूमिका काय असणार, अवैध धंद्यांच्या साखळीतील मुख्य सूत्रधारांवर निर्णायक कारवाई कधी होणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय। उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली। पर्यावरण संवर्धनाचा संदेश समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी वैभववाडीतील अर्जुन रावराणे विद्यालयात वृक्षदिंडी आणि वृक्षारोपण कार्यक्रम उत्साहात पार पडला। प्रत्येकानं किमान एकतरी वृक्ष लावून त्याचं संगोपन करण्याचा संकल्प करावा असं आवाहन संस्थेचे कार्याध्यक्ष जयेंद्र रावराणे यांनी यावेळी केलं। वैभववाडी तालुका शिक्षण संस्था मुंबई संचलित अर्जुन रावराणे विद्यालय, जयेंद्र दत्ताराम रावराणे सेमी इंग्लिश स्कूल, कैलासवासी हेमंत केशव रावराणे कनिष्ठ महाविद्यालय आणि सामाजिक वनीकरण विभाग सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमानं वृक्षदिंडी आणि वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं। विद्यार्थ्यांनी पर्यावरण संरक्षणाच्या घोषणा देत शहरातून वृक्षदिंडी काढून जनजागृती केली।
त्यानंतर विद्यालयाच्या परिसरात मान्यवरांच्या हस्ते विविध प्रकारच्या वृक्षांचं रोपण करण्यात आलं। यावेळी कार्याध्यक्ष जयेंद्र रावराणे यांनी वृक्ष संवर्धनाचं महत्त्व अधोरेखित करत प्रत्येकानं किमान एक तरी वृक्ष लावून त्याचं संगोपन करण्याचं आवाहन केलं। कार्यक्रमाच्या शेवटी सर्व उपस्थितांनी पर्यावरण संरक्षणाची सामूहिक शपथ घेतली। या कार्यक्रमाला सभापती सिद्धेश रावराणे, जिल्हा परिषद सदस्या अंकिता रावराणे, नगराध्यक्षा श्रद्धा रावराणे, पंचायत समिती सदस्या सुवर्णा संसारे, राज्यस्तरीय कृषी पुरस्कार विजेते महेश संसारे, संचालक विजय रावराणे, सामाजिक वनीकरण विभागाचे अधिकारी LV पोद्दार, अनिता बोडेकर, अंकित काशीद, मुख्याध्यापक BS नातकर, शिक्षक, कर्मचारी मोठ्या संख्येनं विद्यार्थी उपस्थित होते। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची। पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सार लाईव्ह। धन्यवाद।